आता आपण दशांश अपूर्णांकांची बेरीज शिकू. त्यासाठी पहिलं उदाहरण बघूया आपण. पहिलं उदाहरण घेऊया. 905 दशांश चिन्ह 5 अधिक 27 दशांश चिन्ह 197. मग आपण सर्वात पहिल्यांदा पहिलं जे उदाहरणातली संख्या आहे ती आपण लिहून घ्यायची. 905 दशांश चिन्ह 5 लिहून घेतल्यानंतर दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह आपण लिहून घ्यायचं आणि त्यानंतर दशांश चिन्हाच्या या बाजूला 27 आहे, पूर्णांक ते 27 लिहून घ्यायची आणि दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला जे संख्या आहेत त्या आपण लिहून घ्यायच्या 1, 9 आणि 7. त्यानंतर ज्या 5च्या शेजारी रिकामी संख्या जागा आहे तिथं आपण 0 लिहून घ्यायची. त्यानंतर आपण बेरीज चिन्ह देऊया आणि बेरीज करूया. 0 अधिक 7 7 होतील, 0 अधिक 9 9 होतील, 5 अधिक 1 6 होतील, दशांश चिन्ह जागे होतील. 7 अधिक 5 12 होतील, हातचा आला 1, 2 आणि 1 3 होतील आणि 9 आपलं उत्तर आलेले आहे 932 दशांश चिन्ह 697. त्यानंतर आपण आता दुसरं उदाहरण बघूया. दुसरं उदाहरण घेऊया. 39 अधिक 700 दशांश चिन्ह 65. मग मगाच्या प्रमाणे आपण 39 लिहून घ्यायचे. दशांश चिन्ह नाही आहे त्यामुळे दशांश चिन्ह नसेल तरी आपण लिहून घ्यायचं आणि 0 लिहून घ्यायचा म्हणजे ते 39 होता. त्यानंतर त्याच्या खाली आपण दशांश चिन्ह लिहून घ्यायचं आणि मग 700 लिहून घ्यायचे. 9च्या खाली 0, 3च्या खाली 0 आणि 7. दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला आपण 65 लिहूया, 6 5 लिहूया. तो 6 5 लिहिल्यानंतर 5च्या वरती 0 लिहून घ्यायचा, 7च्या वरती 0 लिहून घ्यायचा म्हणजे बेरीज करणं आपल्याला सोपं जातं. आणि मग आपण बेरीज करूया. 0 अधिक 5 5 होतात, 0 अधिक 6 6 होतील, दशांश चिन्ह 9 अधिक 0 9 होतील, 3 अधिक 0 3 होतील, 0 अधिक 7 7 होतील. मग उत्तर आलेलं आहे आपलं 739 दशांश चिन्ह 65. आता आपण दशांश अपूर्णांकांच्या वजाबाकीचा अभ्यास करू. त्यासाठी पहिलं उदाहरण घेऊया. 85 दशांश चिन्ह 96 वजा 2 दशांश चिन्ह 3 4 5. आपण पहिली जी संख्या आहे 85 दशांश चिन्ह 96 लिहून घ्यायची. दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह देऊन घ्याने. त्यानंतर आपण 2 लिहून घ्यायचा दशांश चिन्हाच्या डाव्या बाजूला. उजव्या बाजूला 3 4 आणि 5 लिहून घ्यायची. रिकाम्या जागेवर आपण 0 लिहून घ्यायचा आणि वजाबाकीचे चिन्ह द्यायचं. त्यानंतर आता आपण वजाबाकी करूया. 0 मधून 5 होत नाही म्हणून आपण काय करणार, 6 करून हातचा घेणार. 6 करून 1 हातचा घेतला, वरती राहिले 5, तो हातचा आणि या घरातला 0 झाले 10. तो एक हातचा म्हणजे आपण 10 एकक म्हणतो म्हणून आपण 10 एकक वरती शून्याच्या वरती लिहिलेले आहे. 10तून 5 गेले राहिले 5, 5तून 4 गेले राहिला 1, 9तून 3 गेले 6 राहिले. दशांश चिन्हाच्या जागेवर दशांश चिन्ह दिलं. 5तून 2 गेले 3 राहिले आणि 8 वजा 0 8. आपलं उत्तर आलेलं आहे 83 दशांश चिन्ह 615. त्यानंतर आता आपण दुसरं उदाहरण घेऊया. 200 दशांश चिन्ह 005 वजा 17 दशांश चिन्ह 186. मग आपण पहिली संख्या लिहून घ्यायची. 200 दशांश चिन्ह 005 दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह लिहून घ्यायचं. दशांश चिन्हाच्या डाव्या बाजूला आहेत 17, मग ते आपण 7 1 लिहून घ्यायचा. उजव्या बाजूला आहेत 1 8 6 आणि मग वजाबाकी चिन्ह द्यायचं आणि उदाहरण सोडवायचं. 5 मधून 6 जात नाही म्हणून शून्याकडून आपल्याला हातचा मिळणार नाही, या शून्याकडून हातचा मिळणार नाही, या शून्याकडून मिळणार नाही, या शून्याकडून मिळणार नाही म्हणून आपल्याला 2 कडून हातचा घ्यावा लागेल. मग 2 कडून 1 हातचा घेतला
म्हणजे या ठिकाणी एक काढला आपण 2 मधून, तो एक राहिला. तो एक हातचा आपण 10 मध्ये मिळवला, म्हणजे 10 सुट्टे मनी ते आपण शून्यामध्ये मिळवले, झाले 10. परत 10 मधून एक हातचा काढला, 9 राहिले, ते झाले इथं 10 शून्यामध्ये मिळवले, 10 झाले. परत आता 10 मधून आपण एक हातचा काढला, इथं राहिले 9, तो 10 शून्यामध्ये मिळवला, ते झाले इथं 10. एक दशक काढतोय आपण, म्हणजे 10 सुट्टे मनी होत आहे त्याचे. 10 मधून आपला परत एक हातचा काढला आपण, इथं राहिले 9, तो एक हातचा आपण म्हणजे 10 मिळवले शून्यामध्ये, इथं झाले 10. परत 10 मधून हातचा काढला आपण, इथं राहिले 9, तो इथं एक 10 मिळवले, 10 मध्ये 5 झाले 15. 15 मधून 6 गेले, 9 राहिले. 9 मधून 8 गेले, 1 राहिला. 9 मधून 1 गेला, 8 राहिले. दशांश चिन्हाच्या जागेवर दशांश चिन्ह. आणि मग 9तून 7 गेला, 2 राहिले. 9तून 1 गेला, 8 राहिले. आणि 1 म्हणजे 1 वजा 0 1. उत्तर आलेलं आहे आपलं 182.819. आता आपण शाब्दिक उदाहरणांचा अभ्यास करूया. आयशाने सलवारसाठी 1.80 मीटर, कुर्त्यासाठी 2.25 मीटर कापड खरेदी केले. कापडाचा दर 120 रुपये प्रति मीटर असेल तर तिला दुकानदारास कापडासाठी किती रुपये द्यावे लागतील? बघा या ठिकाणी माहिती आहे आपल्याला, तिला सलवारसाठी 1.80 मीटर कापड लागतंय आणि कुर्त्यासाठी लागतंय 2.25 मीटर. हे कापड तिने घेतलेलं आहे आणि कापडाचा दर किती आहे? 120 रुपये प्रति मीटर. मग पहिल्यांदा आपल्याला आयशाने घेतलेलं एकूण खरेदी केलेलं कापड काढावं लागेल. मग पहिल्यांदा तिने सलवारसाठी घेतलेलं आहे 1.80 मीटर. हे कापड कशासाठी घेतलेलं आहे? तिने घेतलेलं आहे सलवारसाठी. त्यानंतर तिने घेतलेलं आहे 2.25 मीटर कापड घेतलेलं आहे कुर्त्यासाठी. कुर्ता शिवण्यासाठी तिने कापड घेतलेलं आहे. आपल्याला एकूण कापड काढायचं आहे, एकूण खरेदी काढायची आहे. मग यावेळेस आपल्याला बेरीज करावी लागेल. मग जेव्हा बेरीज केल्यानंतर आपल्याला काय सापडेल? खरेदी कापड सापडेल. एकूण खरेदी केलेलं कापड आपल्याला पहिल्यांदा काढून घ्यायचं आहे. मग आपण बेरीज करूया. 0 अधिक 5 5, 8 अधिक 2 10, 10शी 0 हातचा आला 1, 2 आणि 1 3, 3 आणि 1 4. म्हणजे आयशाने एकूण सर्व कापड घेतलेलं आहे 4.05 मीटर खरेदी केलेलं आहे कापड. आता 1 मीटर कापडाचा दर किती आहे? 1 मीटर कापड कितीला मिळतं? 120 रुपयाला मिळतं. मग आयशाने किती मीटर कापड घेतलेलं आहे? 4.05 कापड घेतलेलं आहे. म्हणजे 4.05 कापडाची किंमत काढायची आपल्याला. ही कापडाची किंमत काढताना आपण काय करणार? त्याला गुणून घेणार. जो भाव असेल त्या भावाने गुणून घेणार. मग 4.05 एवढं कापड घेतलेलं आहे आणि त्याला आपण जो भाव आहे त्या भावाने म्हणजे 120 रुपयांनी आपण त्याला गुणून घेऊया. मग आपल्याला 120 रुपयांनी गुणताना दोन पद्धतीने आपल्याला गुणाकार करता येईल. एक सरळ गुणाकार करता येईल आणि एक त्याचं अंश आणि छेदाच्या रूपांतरात गुणाकार करता येईल आपल्याला. मग आपण ज्या पद्धतीने शिकलो त्या पद्धतीने आपण गुणाकार करून घेऊया. पहिल्यांदा आपण 4.05 म्हणजेच काय झाले? 405 अंश छेद 100 गुणिले 120 छेद 1 यांचा गुणाकार करून घेऊया आपण. मग 405 गुणिले 120 होतात 48,600 रुपये होतात आणि छेदस्थानी झाले 100. मग आपण दशांश चिन्ह देऊया. 48,600 रुपये लिहून घेतले आपण. त्यानंतर 2 दशांश स्थळी अपूर्णांक आहे म्हणून आपण उजवीकडून 2 स्थळ सोडून द्यायची आणि दशांश चिन्ह द्यायचं. मग आपल्याला आयशाला किती रुपये द्यावे लागतील कापडासाठी? एवढे रुपये द्यावे लागतील. मग आयशाला उत्तर लिहायचं. आयशाला 486 रुपये द्यावे लागतील.
म्हणजे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. आता आपण अजून एक दशांश अपूर्णांकांच्या शाब्दिक उदाहरणाचा अभ्यास करू. अनिता कारने ताशी 85.6 किमी वेगाने प्रवास करत होती. रस्त्यावर कारची वेग मर्यादा ताशी 55 किमी अशी सूचना होती. तर तिने गाडीचा वेग कितीने कमी केल्यास वाहतुकीच्या नियमांचे पालन होईल. या ठिकाणी अनिताचा वेग आहे गाडीचा ताशी 85.6 आणि त्या रस्त्याची कारची वेग मर्यादा आहे 55.00 किलोमीटर. जर आपल्याला वेग कमी करायचा आहे कारचा, वेग कमी करणं म्हणजेच वजाबाकी होते. त्यामुळे अनिताचा जो पहिल्यांदा ताशी वेग आहे तो आहे 85.6. ह्या वेगातून जर तिने ताशी वेग मर्यादा कमी केली म्हणजे किती 55.0 ही वेग मर्यादा कमी केली तर मग तिला आपल्याला वाहतुकीचा वेग मर्यादा कमी केल्यानंतर तिचा वेग एवढा कमी करावा लागेल आपल्याला म्हणजे 55 तिचा वेग होईल. मग आपण इथे वजाबाकी करूया. 6 वजा 0 6 दशांश चिन्ह देऊन घेऊया. त्यानंतर 5 वजा 5 0 8 मधून 5 गेले 3 म्हणजे अनिताने तिच्या कारचा 30.6 किलोमीटरने वेग कमी केल्यावर वाहतुकीचे नियमांचे पालन होईल. मग इथं आपण लिहून घ्यायचं 30.6 किमी वेग कमी केला तर वाहतुकीच्या नियमांचे पालन होईल. अशा प्रकारे आपण उदाहरण संग्रह सराव संच 14 मधील उदाहरणे अजून सोडून पहा, त्यांचा सराव करा. धन्यवाद.